हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत ना? आज आपण बनवूया गोवन स्टाईल फिश फ्राय. फिश लवर्सला याप्रमाणे केलेली रेसिपी खूप आवडेल. या रेसिपीसाठी तुम्ही कुठलेही फिश घेऊ शकता. मी इथे बांगडा आणि पापलेट घेतले आहेत. आधी फिश क्लीन करून स्वच्छ धुवून त्यात मीठ आणि लिंबाचा रस पिळा. चांगलं मिक्स करून अर्धा तासासाठी मॅरिनेट करा. एका मिक्सिंग बाउलमध्ये मीठ, लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडासा लिंबाचा रस पिळा. हे मिश्रण चांगलं एकजीव करा. मॅरिनेट केलेलं फिश या मसाल्यामध्ये चांगलं कोट करा. पाच मिनिटं रेस्ट करायला ठेवा. एका प्लेटमध्ये रवा, थोडंसं तांदळाचं पीठ, चिमूटभर मीठ, थोडीशी लाल तिखट हे सर्व एकजीव करा. मसाला लावलेलं फिश रवा मिक्समध्ये चांगलं कोट करा. तव्यामध्ये थोडंसं तेल तापवा. त्यामध्ये रवा कोट केलेले फिश शॅलो फ्राय करा. दोन 3 मिनिटं एका बाजूने भाजल्यावर हळूच टर्न करा. या प्रकारे दोन्ही बाजू नीट भाजून घ्या. फिश शिजायला जास्तीत जास्त 5 ते 7 मिनिटं लागतात. फिश फ्राय रेडी आहे. तुम्ही हे फिश फ्राय भाताबरोबर आणि बांगड्याच्या करी बरोबर एन्जॉय करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये बांगड्याच्या करीचं लिंक दिला आहे. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.